नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कोलंबीचा पुलाव। नाव ऐकताच तोंडाला पाणी सुटलं ना? चला तर मग लगेच सुरू करूया। कोलंबी पुलावसाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे मी 1.5 कप बासमती तांदूळ घेतलेला आहे। हा स्वच्छ धुवून 15 ते 20 मिनिटांसाठी असा पाण्यामध्ये भिजत ठेवून घेतलेला आहे। इथे मी पाव किलो कोलंबी घेतलेली आहे। एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे। एक टोमॅटोची जाड प्युरी करून घेतलेली आहे। बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 टेबलस्पून इथे अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे। इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत। त्यामध्ये आपण एक स्टार फूल घेतलेला आहे, 2 दालचिनीचे तुकडे, 1 मसाला वेलची, 3 लवंगा, 4 ते 5 काळी मिरी, 2 ते 3 तेजपत्ता। त्याचबरोबर इथे काही कोरडे मसाले घेतलेले आहेत। त्यामध्ये आपण घेतलेला आहे हाफ टीस्पून हळद, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून आपण घेतलेली आहे काश्मीरी मिरची पावडर, 1 टेबलस्पून लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे। गॅसवरती एक पातेल्यामध्ये 4 टेबलस्पून तेल आपण गरम करून घेतलेला आहे। आपण जेवढे खडे मसाले घेतलेले ते सर्व आपण यामध्ये टाकून घेणार आहोत। कांदा सुद्धा यामध्येच टाकून घेऊया। 1 ते 2 मिनिटांसाठी आपण कांदा परतून घेणार आहोत। कांदा मी परतून घेतलेला आहे। आता आपण त्यामध्ये कोलंबी टाकून घेऊया। कोलंबी सुद्धा आपण 2 ते 3 मिनिटांसाठी या कांद्यासोबत परतून घेणार आहोत। कोलंबी आपण छान परतून घेतलेली आहे। तुम्ही बघू शकता कोलंबीला इथे पाणी सुटलेलं आहे। तर आता आपण त्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत। त्याचबरोबर अद्रक लसूणची पेस्ट आणि टोमॅटोची पेस्ट ही सुद्धा यामध्येच आपण परतून घेऊया। कोलंबी शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपण ही कोलंबी मसाल्यांमध्ये परतून झाली की आपण ही एक 5 ते 7 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत। त्यानंतर आपण यामध्ये राईस ॲड करणार आहोत। तर यावर मी झाकण ठेवून घेते आणि मीडियम गॅसवरती ही कोलंबी थोडीशी शिजवून घेते। साधारणतः 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत। तर आपण झाकण उघडून बघूया। मस्त मसाला सुद्धा शिजलेला आहे आणि आपली ग्रेव्ही सुद्धा छान आटलेली आहे। तर कोलंबी थोडीशी आपल्याला ही कचरटच ठेवायची आहे, कारण का ती भातासोबत उर्वरित शिजून जाईल। आता आपल्याला जो धुवून घेतलेला तांदूळ आहे तो यामध्ये ॲड करायचा आहे। तांदूळ सुद्धा आपण टाकून घेतलेला आहे। तर आपण हा तांदूळ यामध्ये हलक्या हाताने मिक्स करून घेणार आहोत, कारण का आपण हा भिजवलेला आहे तर तो तुटू शकतो। तर आपण हे हलक्या हाताने मिक्स करून घेऊया आणि आपल्याला यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे। तर यामध्ये मी 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी ॲड करते, जेणेकरून आपला राईस लवकर शिजेल आणि तुटणार सुद्धा नाही। आता आपण हे उकळवून घेऊया। इथे आपल्या पुलावला छान उकळ आलेला आहे। तर आपण वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया। थोडंसं पाणी आपण याचं आटलं की त्यावरती आपण झाकण ठेवून वाफ काढणार आहोत। तर थोडंसं पाणी आपण आटवून घेऊया। याचं पाणी सुद्धा आटलेलं आहे। गॅस आपण स्लो करून घेऊया आणि यावरती झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटांसाठी हा भात पूर्णपणे शिजवून घेऊया। झाकण उघडून बघूया। इथे वरतून आपण 1 चमचाभर तूप टाकून घेतो। हे पूर्णतः ऑप्शनल आहे, पण त्याने घमघमाटही छान येतोय आणि चव सुद्धा छान लागते। आणि आपण 1/2 टीस्पून यामध्ये गरम मसाला ॲड करतोय। वरतून मसाला ॲड केल्याने चव सुद्धा छान लागते। तर आपण हे फोर्कने असं एकजीव करून घेऊया, जेणेकरून आपला राईस तुटणार नाही। तर इथे आपला राईस सुद्धा रेडी झालेला आहे। तर आपला कोलंबीचा पुलाव इथे रेडी झालेला आहे। गॅस बंद करून घेऊया आणि फटाफट याची प्लेटिंग करून घेऊया।
तर अशा प्रकारे इथे आपला कोलंबी पुलाव तयार झालेला आहे। कोलंबी ही बहुतेक सगळ्याच मासेप्रेमींची आवडती मासळी। कोलंबीपासून आपण बऱ्याच प्रकारच्या रेसिपीज बनवू शकतो, तर्री दाल कालवण किंवा फ्राय केलेले स्टार्टर्स। आज आपण कोलंबी आणि भाताचं कॉम्बिनेशन ट्राय करून कोलंबीचा चविष्ट असा पुलाव बनवलेला आहे। हा कोलंबी पुलाव चवीला अगदी रुचकर लागतो। तर आजची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।